बांदा सावंतवाडी वटेन कामा धंद्या निमतान यो वच करपी गोंयकारांक किरण पाणी आरोंदा चॅक नाक्यार आडयतात म्हूण लोक बोवाळ मारतालो. महाराष्ट्र सरकारान थंय टेस्टिंग पॉयंट उबारला. आमदार सोपटे लोकांक घेवन धडक नाक्यार पावलो. एंट्री नेमा वयल्यान अधिकाऱ्यां बरोबर बरीच हुज्जत जाली. म्हणजे तुमचं सरकारी अधिकारी आपल्याला अलाव करत नाही. माफ करा, एकाला मी एंट्री देणार नाही. फेरी बोर्ड सुद्धा बंद. काय तो निर्णय मला लगेच सांगा. आता इथे काय माहिती आहे, दोन प्रशासन आहेत. एक गोवा प्रशासन आपलं आहे आणि एक महाराष्ट्र प्रशासन आहे. दोघांचे काही नियम जे लावलेले आहेत ते थोडेफार वेगवेगळे आहेत. त्यामुळे इथे आपलं थोडंसं कोऑपरेशन असू द्या. आम्ही आता किती काय होतंय माहिती, इथे कोणतरी दुसरा माणूस येतो, पण सोपटे साहेब तुम्ही त्या दिवशी आलेला, आम्ही तुम्हाला सोडलं, असं आपल्यात कोऑपरेशन आहे. असं म्हणू नका की आम्ही तुम्ही जे असं म्हणतायत की तुम्ही आमचे लोक सर्वांना अडवतोय. नाही हो, आम्ही तुमचे जे गरजू आहेत, ज्यांना इथे जायचं आहे, बाजारात जायचं आहे, त्यांचे घर आहे, कोणाचं काय आणखी प्रॉब्लेम आहे, मयत झालेला आहे, सोडतो असं नाही. पण इथे आम्हाला टेस्टिंगसाठी सगळे हे सेंटर उभं केलंय शासनाने. 3 कर्मचारी लावलेत. डे नाईट चालू आहे काम इथे. त्यामुळे आमचाही एक जो शासनाने, महाराष्ट्र शासनाने हे ठेवलंय, त्याचे तुम्ही समजून घ्या. नाही, नियम वगैरे सगळं माहीत आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, हे नियम बाजूला, ज्या पद्धतीने आम्ही नियम आमच्या कुंडीला लावून ठेवले तुमच्या लोकांसाठी, म्हणजे आमच्याच माणसासाठी, त्यावेळी सहकार्य आपल्याला हवं आहे. तुम्ही ऐका, तुम्हाला जर ती पॉवर नसेल ना, तर तुमचं कोण तहसीलदार असू दे, आपलं जिल्हाधिकारी असू दे, लावा फोन, माझ्याजवळ द्या. अधिकाऱ्यान तहसीलदाराक फोन लावन सोपटे कडेन दिलो. निमाणे फोनाफोनी वयल्यान प्रश्न मिटलो. नमस्कार, मी आमदार दयानंद सोपटे बोलतोय. काय तुमचा प्रकार होईता? आम्ही तुमच्या माणसाकडे, म्हणजे आमचीच माणसं समजून इव्हन डोस दररोज माझ्या हॉस्पिटलमध्ये कमीत कमी 100 लोकांना देतो. म्हणजे विदाउट डोस आम्ही आमच्या हद्दीतून प्रवास करायला देतो. आणि आपली माणसं, गोव्यातली माणसं 2 डोस घेऊन त्यांच्याजवळ सर्टिफिकेट असून सुद्धा तुमची ही जी माणसं आहे ते आपल्या गोवेकरांना का नाही सोडत? 2 तास नाही, आजच्या आज लगेचच निर्णय घ्या. तुम्हाला अधिकार आहे होतो, मी सांगण्याची गरज नाही. नाहीतर मला माझ्या लोकांचं जर अडवणूक करत असेल तर मला आता ताबडतोब निर्णय घेऊ शकतो. हा, तसं नको करू. तर मग तुम्ही निर्णय घ्या, तुमच्या ऑफिसर लोकांना सांगा, मी खपवून घेणार नाही असं आहे. ओके, 3दा सांगितलं आणि आपले पोलीस प्रशासन त्यांना अडवत नाही. इथे जे आरोग्य सेवक जे बसले आहेत ते दोन जण नवीन होते. त्यामुळे 2 दिवस त्यांना वरचे नियम आमचे काय होते ते माहिती नव्हते. त्यामुळे त्यांनी जरा अडवलं. बाकी काही नाही. आमचं आणि तुमचं चांगलं आहे. तुमचे लोक आमच्याकडे येऊ शकतात, आपले तिकडे जाऊ शकतात. आता याच्या पुढे जर आले, दोन्ही राज्य एकमेकांवरच अवलंबून आहे. दररोज ऑन एन एव्हरेज मी रेकॉर्ड जो घेतो आपल्या तुये हॉस्पिटलमधून, आपली जी विद्या परब डॉक्टर आहेत, हेल्थ ऑफिसर, एव्हरेज 100 लोक आपली महाराष्ट्रातून तिथं येऊन डोस घेतात. प्रश्न आला काल, आपले पंच सरपंच महाराष्ट्रात, म्हणजे या हद्दीत जेव्हा पोहोचले त्यांना अडवलं. त्यांनी सांगितलं की गव्हर्नमेंटची आपली SOP आहे, नियम जे आहेत, कोर्टानं त्याला दुजोरा दिला आहे की ज्या लोकांनी 2 वॅक्सिनचे डोस घेतले, ज्यांच्याजवळ सर्टिफिकेट आहे, ती जर त्यांनी या हद्दीवर दाखवली तर त्यांना प्रवेश म्हणजे द्यायला पाहिजे. ते दाखवून सुद्धा अडवलं गेलं. त्यामुळे मला आज माझ्या कार्यकर्त्यावर इथं यावं लागलं. आता निरोप आला की आजच्या ह्या क्षणापासून गोव्यातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातील गोव्याला कोणी अडवणार नाही. प्रॉब्लेम. प्रुडंटा खातीर विनोद मेहतर.